औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कणकवली उबाटा सेनेच्या वतीने श्रीधर नाईक चौक येथे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने युवकांनी उपस्थित राहून रक्तदान केलं. कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभवजी नाईक आमचे नेते व लढवय्या नेतृत्व यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. लोकांसाठी नेहमी लढत राहतात, आंदोलन करतात. मग ते रस्त्याच्या हायवे संदर्भात असे ना किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत असो, आंबा बागायतदारांच्या बाबतीत असो, प्रत्येक गोष्टीमध्ये ते लढत असतात. आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांना एक शुभेच्छा देतो की भविष्यात ते मंत्री व्हावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी वैभवजी नाईकांना येत्या 2 दिवसात 26 तारखेला त्यांचा वाढदिवस होतो आहे, त्या निमित्ताने मी पहिल्यांदा शुभेच्छा देईन. आणि त्यांचा संघर्ष जो आहे गेले 20 वर्षातला संघर्ष जवळून पाहणारा एक कार्यकर्ता म्हणून, एक भाऊ म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. जवळजवळ 2000-2003 पासून आम्ही संघर्ष बघितलेला आहे. कालचंच एक उदाहरण देईल की कालच्या आंबा बागायतदारांचं एक मोठा आंदोलन राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालं. आणि काल अशा प्रकारे प्रशासनाने त्या आंदोलनाला ट्रॅप केलं होतं की चारही बाजूनी आम्ही रस्ता अडवला, हायवे अडवला, पण प्रशासनाने एक ट्रॅप करून सांगितलं की एका बाजूने ती वाहतूक वळवली, हायवे कुठे अडथळा करणार नाही, अशा पद्धतीने प्रशासनाने चाल केली. वैभव नाईकांचे हे लक्षात आल्यावरती लगेचच त्या ठिकाणी त्यांनी एक चाल खेळली. प्रशासनाच्या विरोधात म्हणाले हे केलं पाहिजे आपल्याला. आणि राजू शेट्टींना त्यावेळी त्यांनी सांगितलं की आपण हा मोर्चा चालत कणकवलीच्या दिशेने त्या ठिकाणी नेला पाहिजे. आणि त्यांची ही चाल खरोखरच यशस्वी ठरली आणि प्रशासनाला झुकावं लागलं. आणि जिल्हाधिकारी मॅडम त्या ठिकाणी आंदोलनस्थळी आल्या आणि आंबा बागायतदारांना एक त्या ठिकाणी ठोस भूमिका त्या ठिकाणी त्यांनी प्रशासनाने मांडली आणि ते आंदोलन स्थगित झालं. खरं म्हणजे सांगायचं म्हणजे काय, त्यावेळेचा टायमिंग जो असतो, राजकीय टायमिंग, तो चांगला टायमिंग साधण्याचं काम वैभव नाईक कायमच करतात. त्यामुळे आंदोलन, त्यांची कुठचंही आंदोलन असो, हे सक्सेस होतं. आणि अशा लढवय्या, अशा आमदाराचा येत्या 2 दिवसात वाढदिवस आहे. आणि अशा लढवय्या आमदाराला मी परत एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझे सहकारी आणि माजी आमदार ज्यांचा 26 मार्चला वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. अनेक संघर्ष हे आपल्या संपूर्ण सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये वैभव नाईकांनी अनुभवलेले आहेत. आणि त्याच्यावर मात करत, त्या संघर्षावर मात करत, त्या आव्हानांचा सामना करत आजपर्यंत त्यांनी आपली एक राजकीय कारकीर्द या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या समोर आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर तितक्याच ताकदीनं उभी केलेली आहे. खरं तर त्यांनी 2 वेळा आमदारकीचं पद भूषवलं. कणकवलीचे ते उपनगराध्यक्ष होते आणि अनेक पदं त्यांनी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. आणि त्या पदांना एक न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या विचारातनं, आपल्या भूमिकेतनं, आपल्या ताकदीनं त्या ठिकाणी केलेला आहे. माझ्या सगळ्या शुभेच्छा नक्कीच त्या ठिकाणी वैभव नाईकांच्या पाठीमागे राहतील. त्याला त्या ठिकाणी सगळीच त्या ठिकाणी सत्तेची पदं त्या ठिकाणी मिळो आणि त्यांचा जे काय राजकीय जो काही संघर्ष आहे
हा संघर्ष त्या ठिकाणी येणाऱ्या म्हणजे पुढच्या वर्षामध्ये संपू देत आणि त्यांच्यावर कुठेतरी एक चांगली जबाबदारी पुन्हा एकदा जिल्हावासियांनी द्यावी अशी वाढदिवसाच्या निमित्ताने अपेक्षा करतो. महिला म्हणून जेव्हा एखादं काम करण्याची संधी मिळते तर तो संघर्ष घरापासून सुरू होतो आणि इथपासून संघर्ष करता करता जेव्हा आपण एखाद्या अनोळखी शहरामध्ये येतो तेव्हा आपल्यावर विश्वास ठेवून जनतेची सेवा करण्यासाठी रक्तपेढी सुरू करण्याचा जो माणूस होता त्याच्यासाठी तो पूर्ण करण्यासाठी साहेबांनी इनिशिएटिव्ह घेतल्यामुळे आज ही रक्तपेढी जे काम करते आणि ज्याचा जनतेला जितका जास्तीत जास्त फायदा होईल प्रत्येकाला आरोग्य सेवा देण्यासाठीच ही रक्तपेढी ते काम करते. मी जे काही रक्तदाते होत आहेत तर मला एक ब्लड बॅग जी आहे 3 लोकांपर्यंत दिली जाते. 3 पेशंटला त्याचा मदत होते. त्या तीन पेशंटचे करून सगळ्या लोकांचा आशीर्वाद तुम्हाला मिळो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्तदान शिबिर होतं एकंदरीत काय सांगाल या शिबिराबद्दल? आज माननीय आमदार वैभव नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. वैभव नाईक हे प्रत्येक अडल्यापड जनमानसात जे आहेत कुणाला काही अडचण असू दे काय असू दे कोण आजारी असू दे प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये भाग घेतात. मग त्याची जाणीव ठेवून आज आम्ही समाजातर्फे आपण हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि त्याच त्यांच्या कार्याची जाणीव ठेवून आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या ठिकाणी सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यावेळी सर्व सामान्य कार्यकर्त्यांचे जनसामान्यांचे आम्ही आभार मानतो. काय सांगाल कॉलेजातील विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते? नमस्कार सर, मी डॉक्टर अजय जगताप विजयराव नाईक कॉलेज ऑफ फार्मसी इथं प्राचार्यपदी कार्यरत आहे. आज जो हा सामाजिक उपक्रम आम्ही आमच्या आदरणीय साहेबांच्या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त आम्ही राबवत आहोत त्यासाठी आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 50पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आज स्वेच्छेने रक्तदान केलं आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आपण नेहमी म्हणतो आणि या महान कार्यात आमच्या महाविद्यालयाच्या वतीने छोटासा कार्याचा वाटा लागला आणि समाजाला आणि वेळोवेळी जेव्हा गरज लागेल त्यावेळी रक्ताचा नक्कीच उपयोग होईल. आपल्याला माहिती आहे की एक रक्तदाता पाच प्रकारचे जीव वाचवतो. तर त्या सर्व शुभेच्छा आमच्या विद्यार्थ्यांनी जे रक्तदान केले सर्व शुभेच्छा आमच्या आदरणीय साहेबांना मिळाव्या आणि त्यांच्या भविष्यासाठी भावी वाटचालीसाठी खूप सारे शुभेच्छा. धन्यवाद.